हाय हॅलो SM क्रिएटेशनमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. चला आज आपण इथे बटाट्याची पातळ भाजी बनवणार आहोत. तर इथे एक वाटी मी शेंगदाणे घेतलेले आहेत आणि लसूण, आणि आता मी हे शेंगदाणे भाजून घेतलेले आहे आणि 7-8 पाकळ्या मी लसूण सोलून घेतलेला आहे. एवढा लसूण घेतलेला आहे. त्याला मिक्सरमध्ये आपण बारीक करून घेणार आहोत. बारीक करून घेतलेला आहे, बघू शकता. 2 चमचे मी तेल टाकून घेतलेलं आहे. इथे बघू शकता. तेल टाकून झालं की आपण मोहरी टाकून घ्यायची. इथे बघू शकता. आता आपण जिरे आणि मोहरी, अर्धा चमचा जिरे आणि अर्धा चमचा मोहरी टाकून मी परतून घेतलेलं आहे. तर जिरे मोहरी आपली छान तडतडून झालेली आहे. शेंगदाण्याचं हे बारीक केलेलं कूट आता आपण फोडणीमध्ये टाकून घ्यायचं. इथे बघू शकता शेंगदाण्याचं कूट आपण सगळं शेंगदाण्याचं बारीक केलेलं आपण सगळं कूट त्याच्यात टाकून घेतलेलं आहे. त्याला छान मिक्स करून घ्यायचे फोडणीमध्ये. त्याला परतून घ्यायचे चांगलं. आता याच्यातच आपण मसाला टाकून घ्यायचा. मी अर्धा चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा अंबारी मसाला, 1 चमचा मी गरम मसाला घेतलेला आहे. बघू शकता. आता याच्यामध्ये आपण हे छान परतून घ्यायचं आहे आणि टाकून घ्यायचं आहे. बघू शकता. आता आपण याच्यावर थोडं पाणी टाकून घेतलेलं आहे. याला थोडं छान तेल सुटू द्यायचं आहे. तेल सुटेपर्यंत आपण याला थोडंसं शिजू द्यायचं आहे. हे सगळे मसाले असे छान मिक्स करून घ्यायचे. इथे बघू. इथे आपण बटाटे कापून घेतलेले आहे. मी 3 बटाटे कापून घेतले. आता याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहे आपण. इथे बघू शकता मी 3 बटाटे कापून असे स्वच्छ धुवून घेतलेले आहे. इथे आपल्या फोडणीला असं छान तेल सुटलेलं आहे, बघू शकता. आता ह्या फोडणीमध्ये आपण बटाटे परतून घ्यायचे. फोडणीमध्येच हे बटाटे टाकून घ्यायचे. सगळे बटाटे आपण याच्यात टाकून घेणार आहोत आणि बटाट्याला पण असं छान मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला जेवढं पातळ ठेवायचं असेल तेवढं तुम्ही ठेवू शकता. घट्ट लागत असेल तर घट्ट ठेवू शकता किंवा पातळ पण करू शकता तुम्ही. अशी भाजी तुम्हाला ज्याप्रमाणे ठेवायची असेल त्याप्रमाणे तुम्ही ठेवू शकता. अशा पद्धतीची भाजी तुम्ही नक्की करून बघा. इथे मी आता 1 ग्लास पाणी टाकून घेणार आहे. ग्लास पाणी टाकून घेते. बघू शकते अशा पद्धतीने तुम्ही पाणी टाकू शकता. तुम्हाला जेवढी पातळ पाहिजे असेल तेवढी. मी ते इथे बघू शकते. ते मी 2 ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे. बघू शकता आपल्या भाजीला उकळी फुटलेली आहे. नक्की करून बघा. जर माझी रेसिपी आवडत असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. मस्त खा आणि स्वस्थ रहा.